नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत। तर आज मी तुम्हाला इथे मालवणी पद्धतीमध्ये कोळथाची आमटी कशी बनवतात याची रेसिपी दाखवणार आहे। तर मी इथे जे कोळथ किंवा हुलगे घेतले आहेत ते 1 कप मी घेतलेत आणि रात्रभर म्हणजे 7 ते 8 तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते। त्यानंतर सकाळी त्यातलं सगळं पाणी काढून टाकलं होतं आणि कापडामध्ये बांधून 5 ते 6 तास ठेवलेत आणि इथे दिसतायत असे त्याला थोडेसे मोड आलेले आहेत। कोळथाला खूप मोड आले तर ते चवीला छान लागत नाही, त्यामुळे ते थोडेसेच मोड आणायचे। सर्वप्रथम आपल्याला ह्यामध्ये 1 चमचा मीठ टाकायचं आहे। मीठ टाकल्यानंतर आता ह्यामध्ये आपण ओतूयात पाणी। पाणी ओतल्यानंतर आता हे आपण कुकरला लावून घेऊयात। तर इथे मी हे कोळथ कुकरमध्ये ठेवून देते आणि त्यावरती झाकण ठेवून देते। झाकण ठेवल्यानंतर आता ह्याला आपण कुकरचे झाकण लावून देऊयात। कुकरचं झाकण लावून झाल्यानंतर आता आपण कुकरच्या 4 शिट्ट्या काढून घेणार आहोत। तर इथे आपल्या कुकरचे 4 शिट्ट्या काढून झालेल्या आहेत। तर आता आपण कुकर ओपन करून पाहूयात की कोळथ आपले शिजले आहेत की नाही ते। तर इथे आपले कोळथ छानपैकी शिजून रेडी झालेले आहेत। त्यानंतर आपल्याला यामधील थोडेसे कोळथ काढून मिक्सरच्या एका भांड्यामध्ये बारीक करून वाटून घ्यायचे आहेत आणि बाकीचे कोळथ आपल्याला तसेच ठेवायचे आहेत। ह्यामधील पाणी अजिबात ओतायचं नाही आहे। तर इथे आपले कोळथ मिक्सरला बारीक करून झालेले आहेत, हे तुम्ही सुद्धा पाहू शकता। त्यानंतर एका कढईमध्ये आपल्याला सर्वात प्रथम तेल ओतून घ्यायचं आहे। तेल ओतून घेतल्यानंतर आता ह्यामध्ये आपण टाकूयात लसूण। लसूण टाकल्यानंतर आता ह्यात टाकूयात बारीक कापून घेतलेला कांदा। लसूण आणि कांदा टाकल्यानंतर आता ह्याला ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला। तर इथे तुम्ही पाहू शकता हळूहळू आपल्या कांद्याला ब्राऊन रंग येत आहे। कांदा आणि लसूण परतून झाल्यानंतर आता ह्यात टाकूयात हिंग। हिंग टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला हे परतून घ्यायचं आहे। त्यानंतर आता ह्यात टाकूयात मालवणी मसाला। मालवणी मसाला टाकल्यानंतर आता ह्यामध्ये आपण गरम मसाला टाकून घेणार आहोत। त्यानंतर मसाले टाकल्यानंतर आता हे आपण परतून घेऊयात। मसाला परतून झाल्यानंतर आपण जे डब्यामध्ये आधी कोळथ थोडेसे ठेवले होते ते कोळथ पाण्यासकट या कढईमध्ये ओतून घेऊयात। कोळथ पाण्यामध्ये टाकल्यानंतर आता हे आपण थोडंसं ढवळून घेऊयात। कोळथ ढवळल्यानंतर मिक्सरला आपण जे आधी कोळथ बारीक केले होते ते आता ह्यामध्ये टाकूयात। कोळथ टाकल्यानंतर आता हे आपण परत ढवळून घेऊयात। ढवळून झाल्यानंतर आता ह्यामध्ये आपण टाकूयात मीठ। मीठ टाकल्यानंतर आता आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे ओल्या खोबऱ्याचं वाटप। मी इथे ओल्या खोबऱ्याचं वाटप 4 चमचे टाकले आहेत, हे तुम्ही सुद्धा पाहू शकता। ओल्या खोबऱ्याचं वाटप टाकल्यानंतर आता हे आपण ढवळून घेऊयात। ढवळून झाल्यानंतर आता आपण ह्यात आपल्याला जेवढी हवी तेवढी कन्सिस्टन्सीसाठी पाणी ओतूयात। पाणी ओतल्यानंतर हे आपल्याला ढवळून घ्यायचं आहे। ढवळून झाल्यानंतर आता ह्यामध्ये मी 5 मालवणी कोकम टाकते, पण तुम्ही इथे लक्षात ठेवा की आपल्याला इथे जास्त पण कोकम टाकायची नाही आहेत।
जास्त कोकम टाकल्याने कोळथाची आमटी आपली आंबटसुद्धा होऊ शकते। तर इथे कोकम टाकल्यानंतर आता हे आपण ढवळून घेऊयात उकळी येईपर्यंत। तर इथे आपल्या आमटीला उकळी आलेली आहे आणि सोबतच आपल्या आमटीला हलकीशी तर्रीही येताना दिसत आहे। त्यानंतर आता आपण ह्यावरती टाकूयात थोडीशी कोथिंबीर। तर इथे आपली कोळथाची आमटी रेडी आहे। तर मित्रांनो, तुम्ही ह्या पद्धतीची रेसिपी घरी बनवून जरूर ट्राय करून बघा। कशी झाली हे आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्कीच कळवा। जर तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका।